नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत दम आलू। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। दम आलू बनवण्यासाठी मी तर 10-12 बटाटे शिलून उकडून घेतलेले आहेत। आता आपण याला काटे चमच्यानी टोचे मारून घेऊया। असे टोचे मारायचे सगळ्या साइड। आता सगळ्या बटाट्याला टोचे मारून झालेले आहेत। आपण याला तेलामध्ये फ्राय करून घेऊया। आता आपण इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। कढई आपली गरम झाली, त्यामध्ये आपण 1 चमचा मगजबी, 1 चमचा हावरी किंवा तीळ हे भाजून घेऊया। बिना तेलाचेच हे भाजून घ्यायचे। आता हे हलकेसे गुलाबी झालेत, काढून घेऊया। आता आपण कढईमध्ये तेल घालूया। आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण बटाटे घालून घेऊया आणि फ्राय करून घेऊया। गॅस मीडियम ठेवायचा आहे। गोल्डन कलरवरती आपण बटाटे फ्राय करून घेऊया। आता आपले बटाटे फ्राय झालेले आहेत, असेच आपण बाकीचे पण फ्राय करून घेऊया। आता आपले सगळे बटाटे फ्राय करून झाले, साईडला ठेवूया। कढईतलं जास्तीचं तेल आपण काढून घेऊया। थोडंसं तेल त्यामध्ये ठेवायचंय। आता कढईमध्ये थोडंसं तेल आहे, त्यामध्ये आपण कांदा टमाटर वगैरे फ्राय करून घ्यायचे। आता आपण तेलामध्ये पहिल्यांदा कांदा घालून घेऊया। इथे मी 1 चिरलेला कांदा घेतलेला आहे। हलकासा मऊ करून घेऊया। असं हलवायचं आलूमध्ये। आता यामध्ये आल्याचे तुकडे घालायचे 3-4, 10-12 लसणाच्या पाकळ्या, मिक्स करून घ्यायचे। आता टोमॅटो घालायचे, 2 टोमॅटो मी इथे चिरलेले आहे। तर यामध्येच आपण 4 काळे मिरी मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी दालचिनी घेतली आहे आणि तमालपत्र, हे तिन्ही आपण यामध्ये परतून घेऊया। पाच मिनिट आपण फ्राय करून घेऊया यामध्ये। पाच मिनिट आपण यामध्ये हे परतून घेऊया। आता छानपैकी परतून झालंय, याला आपण थंड होऊ देऊया। पुढची स्टेप आपण नंतर करूया। आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया, म्हणजे पटकन थंड होईल। थंड झाल्यावर आपण पुढची स्टेप करूया। आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। मग अशी जो मसाला परतून घेतला होता तो यामध्ये टाकून घेऊया। तसंच मगजबी आणि हावरी आपण भाजून घेतली होती, ती पण यामध्ये घालून घेऊया। आपण मिक्सर मधून बारीक करून घेऊया।
कढई मी गरम करण्यासाठी ठेवली आहे गॅसवरती. त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. दोन पळ्या इथे मी तेल घातले. मिक्सर मधून काढलेला मसाला आपण यामध्ये घालूया. बारीक गॅसवरती आपण परतून घेऊया मसाला. म्हणजे आपल्या दम आलूला छानपैकी टेस्ट येईल. मसाल्याला आपल्या तेल सुटले. त्यामध्ये आपण अर्धा चमचा मिरची पावडर घालूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हळद घालायची आहे अर्धा चमचा. मिक्स करून घेऊया. धना पावडर घालायची 1 चमचा. आता थोडंसं पाणी घालूया. गॅस बारीकच ठेवायचा. म्हणजे आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटेल. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटले. सुगंध खूप छान येते. आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपण यामध्ये गरम पाणी घालूया. मी इथे गरम पाणी केलेलं आहे भाजीमध्ये घालण्यासाठी. 1 ग्लासभर पाणी केलंय. लागेल तसं आपण यामध्ये घालूया. पाण्यात थोडी उकळी आली की आपण त्यामध्ये फ्राय केलेले बटाटे घालून घेऊया. आता यामध्ये आपण फ्राय केलेले बटाटे घालूया. आता आपण 5 ते 7 मिनिटं याला बारीक गॅसवरती असंच शिजू द्यायचंय. अर्धा ताट झाकून ठेवायचं यावरती. आणि 5 ते 7 मिनिटं याला आपण शिजू देऊया. बटाटे यामध्ये घालून झालेले आहेत. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. आणि 5 ते 7 मिनिटं आपण याला शिजू देऊया. अर्ध झाकण ठेवूया यावरती. गॅस बारीकच ठेवायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपले दम आलू तयार झालेले आपण काढून घेऊया. आता आपले दम आलू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.